नमस्कार, मी प्रदेepnanandkar. आज आपल्या भेटीला लातूर पॅटर्नचे एक नवं प्रॉडक्ट आलंय. एक केशवराज विद्यालयामध्ये 10वीला 96% गुण घेतलेला आणि राजर्षी शाहू महाविद्यालयात पारंपरिक पॅटर्न सायन्ससाठीचं ॲडमिशन घेतलं. मात्र तिकडे खेळायला वेळ दिला जात नाही, क्रिकेटची आवड, आणि या कारणासाठी त्यांनी शाहू महाविद्यालय सोडलं. नॉमिनल दुसऱ्या महाविद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं. कशासाठी तर खेळासाठी. आणि हा खेळण्याच्या विषयामध्ये आपल्याला वेगळं काही करायचं आहे यासाठी थेट लंडनला गेला 19व्या वर्षी आणि लातूरचा स्पोर्ट्समन म्हणून आज त्यांनी जगात नाव कमवलं आहे. अशा एका वेगळ्या खेळाडूशी आपण थेट संवाद साधणार आहोत. ऋषी कुलकर्णी, लातूर. नमस्कार ऋषी. थँक्यू व्हेरी मच. मी जो आत्ता उल्लेख केला की तू केशवराज शाळेमध्ये 96% गुण घेतलेला मेरिटोरियस स्टुडंट, आणि मग तुझ्या मनामध्ये म्हणजे पारंपरिक जे करिअर डॉक्टर, इंजिनियर हे जे व्हायचं असतं तर ते होण्यासाठीच तू शाहूला ॲडमिशन घेतलं होतंस. येस. तर मग नेमकं काय झालं आणि कशामुळे तू तिकडे सोडलंस आणि तुझं स्पोर्ट्सचं करिअर कसं सुरू झालं? ओके, इट्स क्वाईट इंटरेस्टिंग क्वेश्चन. ॲक्च्युली मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून मला खेळायचा फार हाऊस आहे. अँड ॲज वी ग्रो अप इन आवर सोसायटी यू मस्ट हॅव रिअलाइज की लहानपणी तेवढं प्रेशर दिलं जात नाही घरातून. बट ॲज यू रीच 10th 12th मग घरातून प्रेशर चालू होतं की स्टडीजकडे लक्ष द्यायला पाहिजे, स्पोर्ट्स इज अ सेकंडरी थिंग. बट मला ऑलवेज खेळायची आवड होती आणि त्याच्यामुळं मी ऑलवेज आय सॉ स्पोर्ट ॲज अ पार्ट ऑफ माय लाईफ. अच्छा. अँड आय कुडंट लिव्ह विदाउट इट. आय वॉज व्हेरी गुड इन स्टडीज बट स्पोर्ट वॉज ऑल्सो अन इसेन्शियल पार्ट. आणि त्याच्यामुळं मी हा डिसिजन घेतला की मला स्पोर्ट्स सोडायचं नाही आहे. आणि सिन्स देर वॉज नो स्पेस in the current system in a society for those kind of activities, I thought I should do something about it. आणि त्याच्यामुळे मी स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं नाही. तू 12वी नंतर थेट लंडनला गेलास. तर तिकडे काय शिकलंस तर सांग ना. मी तिथं अंडर ग्रॅज्युएशन करायला गेलो होतो स्पोर्ट्स अँड एक्सरसाइज सायन्सेसमध्ये. आणि स्पोर्ट्स रिलेटेड जे काही एज्युकेशन्स आहेत त्यामध्ये मी एक्सप्लोअर केलेलं आहे लाईफ. अच्छा. तिथं स्पोर्ट्स रिलेटेड खास एज्युकेशन पण मिळतं का? हो. काय काय प्रकारचं असतं शिक्षण तिकडे? वेल, आय मीन ॲज वी नो लाईक दीज आर ॲडव्हान्स्ड एज्युकेशन सिस्टम्स. त्यांच्याकडं प्रत्येक क्षेत्राला तेवढंच महत्त्व दिलं जातं. त्यामुळं क्षेत्र कुठलंही असू द्या तुमचं, त्यामध्ये डिटेल्ड एज्युकेशन किंवा पुढचे जे काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या तिथं जास्त आहेत थोड्या. अच्छा. आणि एक माइंडसेट पण जे आहे टू एक्सप्लोअर न्यू थिंग्स हे जास्त आहे कम्पेअर टू वे वी आर. मी फक्त फॉरेन कंट्रीजच म्हणत नाही आहे. इंडियामध्ये सुद्धा भरपूर सारे स्टेट्स आहेत, भरपूर साऱ्या सिटीज अँड स्कूल्स अँड इन्स्टिट्यूट्स आहेत ज्या की ह्या क्षेत्रांमध्ये काम करतात स्पोर्ट्समध्ये आणि अदर फील्ड्स इज वेल. सो येस. आणि हे करताना तू बघ म्हणजे हे जसं शिक्षण घेतलंस तसं BBA केलंस, MBA केलंस. मग हे पण करण्याचा काय उद्देश तुझा? एक एज्युकेशन मेक्स यू हंबल बेसिकली. अँड आय वॉन्टेड टू कीप माय माइंड शार्प एज वेल. सो as I was doing physical work on the field, I thought I should keep my mind sharp as well. So there's a fine balance between your physical and physical fitness, physical abilities and your mental abilities. So मला असं वाटतं की दोन्ही साईड बॅलन्स करून जर चाललं तर that would be that's a good thing to do. आता तू एक इन्स्ट्रक्टर पण आणि उत्कृष्ट खेळाडू म्हणून पॅरामोटरिंग करतोयस. तर नेमकं हे काय असतं? सो पॅरामोटरिंग हे एक सिम्पल लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर हे एक एअरक्राफ्ट आहे. अच्छा. ओके. अँड इट्स द चीपेस्ट फॉर्म ऑफ एव्हिएशन इन द वर्ल्ड. बर. अँड द सेफेस्ट इज वेल. अच्छा. सो आपण पॅराग्लायडर पाहिलं असेल. सो इट इज बेसिकली पावर्ड पॅराग्लायडिंग. अच्छा. सो
विंग असतो तुमच्याकडे आणि देन यू हॅव अ पॅरामोटर ऑन युअर बॅक विच हॅज अ प्रोपेलर विच रन्स. सो दॅट गिव्स यू द थ्रस्ट अँड द विंग गिव्स यू द लिफ्ट अँड यू गेट इन द एअर. सो हा एक स्पोर्ट आहे. अच्छा. आणि ह्याचा वर्ल्ड कप सुद्धा होतो दर 2 वर्षांनी. वर्ल्ड कप या. अच्छा. सो आय हॅड अ opportunity to go to Thailand as a member of the Indian squad as well in 2018. I was not flying then, but I was there as an observer. I was there as a young pilot, observing pilots from all around the world, and that inspired me a lot. So basically हा एक स्पोर्ट आहे. अच्छा. आणि जसं क्रिकेट आहे, जसं फुटबॉल आहे, जसं बाकी सगळे स्पोर्ट्स आहे. आता हे किती देशामध्ये ह्या विषयामध्ये लक्ष दिलं जातं, खेळाडू आहेत? हा स्पोर्ट युरोपमध्ये जास्त खेळला जातो. स्पेशली काही कंट्रीज जसं फ्रान्स आहे, पोलंड आहे, देन इंग्लंड आहे. आपल्या साईडमध्ये थायलंड आहे. थायलंड इज अ व्हेरी गुड टीम इन पॅरामोटरिंग. ब्राझील आहे. ब्राझीलची टीम खूप स्ट्रॉंग आहे. So there are a few countries which are very good in like any other sport. जसं क्रिकेटमध्ये इंडिया आहे, इंग्लंड आहे, श्रीलंका आहे. these are good teams. आपल्या देशामध्ये कुठल्या प्रांतामध्ये ह्या खेळाकडे? आपल्याकडे जवळपास सगळ्या प्रांतांमध्ये हा स्पोर्ट्स खेळला जातो. अच्छा. although it's not very well known, but India is also a very strong team in paramotoring World Cups. So हरियाणामध्ये फॉर एक्झाम्पल मी लास्ट इयर this year I was in Haryana. It was fantastic. The government's support and the people and the awareness about the sport is just beyond. I think that's the reason why we get so many athletes from Haryana who go on to win medals for India. पण तू इकडे काय कोच म्हणून आला होतास का इन्स्ट्रक्टर? Yes, मी एक इन्स्ट्रक्टर म्हणून आलो होतो. Actually I'm a delegate for APPI. अच्छा. So Alex Ledger जो सेक्रेटरी आहे त्यांनी मला इथं पाठवलं होतं इन्स्ट्रक्टर वर्कशॉप अरेंज करायसाठी. So I was there for that work. लातूरमध्ये काही करावं असं काही तुझ्या मनामध्ये? 3 वर्षांपासून मी ट्राय सुद्धा करत आहे. लातूर फ्लाइंग क्लब म्हणून मी एक कंपनी पण फॉर्म केलेली आहे. अच्छा. So and it's in the bureaucratic process right now, and hopefully I'll get a good result sometime soon. अरे वा. पण आता तू हे जे काही सगळं करतोयस मग अर्निंगसाठी तू काही जॉब करतोस किंवा याच्यातूनच तुझं अर्निंग? This is my full time job. अच्छा. Yeah. बरं. मग तिकडे काय ह्याच्यासाठीचे वेगळे पैसे दिले, कोचला पैसे दिले जातात? कुठे? लंडनमध्ये. हा माझा सॅलराईड जॉब आहे. अच्छा. हा मला मंथली सॅलरी मिळते जसं सगळ्या लोकांना मिळते. अरे वा. हे कोण देतं सॅलरी? मी स्काय स्कूल नावाचं एक स्कूल आहे तिथं. बरं. त्या स्कूलमध्ये मी इन्स्ट्रक्टर म्हणून काम करतो. अच्छा. मग तिकडे जसं आपल्याकडे जे कॉलेजेस शाळा असतात तशा पद्धतीचं? इट्स अन एव्हिएशन स्कूल. आय सी. Yeah, and I do get work in Dubai as well. I work for Skydive Dubai. I do get freelance jobs all over the place. So it's a very high demanding job because there are not many people in. So आता तू जे म्हणालास की तिकडे अशा पद्धतीची मागणी भरपूर आहे, तर आपल्या भागातल्या मुलांना काय स्कोप आहे ह्या विषयामध्ये येण्यासाठी? काय करायला पाहिजे? ट्रिमेंडस स्कोप आहे. कारण इट्स लिटरली अ 21st century sport. अच्छा. मी जेव्हा असं स्टार्ट केला होता, द फन फॅक्ट आमच्या घरच्यांना सुद्धा माहित नव्हतं की हे काय. रिलेटिव्स अजून सुद्धा मला विचारतात की तू ऍक्च्युली तुझा जॉब काय? दिस इज माय ऍक्च्युअल जॉब. दिस इज व्हॉट आय डू फॉर लिव्हिंग. सो like I said, it's a virgin field आणि it's a cost effective way of flying. जर कुणाला एव्हिएशन मध्ये इंटरेस्ट असेल, so this is a very good way of opening your doors to aviation, and later on you can explore your world, what you want to do. Aviation मध्ये तुम्हाला in future काय करायचं त्याच्यासाठी एक a really good getaway to aviation field, I think. अच्छा. म्हणजे हा कोर्स केला किंवा ह्याच्यामध्ये पारंगत झाला तर विमान चालवण्याचा आणि याचा काही संबंध आहे का? तसं बघायला गेलं तर प्रत्येक एअरक्राफ्ट वेगळं असतं. बरोबर. प्रत्येक एअरक्राफ्ट जसं फॉर एक्झाम्पल हे पॅरामोटरिंग जे आहे हे स्पोर्ट्स एव्हिएशन आहे. बरोबर आहे. आणि कमर्शियल एव्हिएशन आहे ते वेगळं आहे. बरोबर. बट बेस इज द सेम. आय सी. बेस जो असतो कुठल्याही एव्हिएशनचा
any aircraft takes off and lands into the wind. मग तुम्ही पॅरामोटर उडवा नाहीतर एअरबस 320 उडवा. The principles are the same. So when, for example, आमच्याकडे इंग्लंडला आम्ही एक ब्रूस डॅनियल्स म्हणून आहे. अच्छा. He's just a kid of 16 years old when he came to us and we trained him. And by the time he finished his A levels, म्हणजे जवळपास 12वी. अच्छा. He's such a competent pilot. He's already on a top level. म्हणजे आज तो he is ready to go in the British Navy. अरे वाह. He wants to become a pilot in British Navy, and at the age of 18 he's already competent pilot. So for him it's a very bright future ahead. So आपल्याकडे माझा असा थोडा एक कॉन्सेप्ट होता माझ्या डोक्यामध्ये की 10th नंतर जर आपण मुलांना पॅरामोटरिंग इंट्रोड्यूस केलं. So by the end of their 12th, they are already a competent pilots, and if they want to go in Indian Air Force, they want to do commercial flying, they want to do sports flying, they want to do other flyings. So it's a very good skill set to have. It can make you a good money. याच्यासाठी काय परमिशन वगैरे घ्यायला लागते, त्याच्या काय असतं स्वरूप काय त्याचं? So इंडियामध्ये as you know aviation बद्दल तेवढा अवेअरनेस नाही आणि ब्युरोक्रेसी एवढी कॉम्प्लेक्स अँड कॉम्प्लिकेटेड आहे आपल्याकडे. It takes a lot of time and lot of efforts to do something like this. Foreign मध्ये, especially UK मध्ये जिथे मी राहतो, the rules are very clear and very precise. Whereas आपल्याकडे परमिशन साठी फार स्ट्रगल करावा लागतो. बरोबर. आणि honestly it demotivates you to a very large extent. To a very large extent, it saddens me that I have to wait for 2 years just to be able to fly, whereas I'm employed in the UK. I literally feel like I'm a part of the brain drain. Correct. I am a part of the brain drain. हे मला हे सांग, तू जी आता खंत व्यक्त केलीस या संबंधामध्ये तू भारत सरकारचे काही पत्रव्यवहार केलास का, की काय पॉलिसीज असायला पाहिजेत, आपल्याकडे नेमकं काय धोरणं असायला पाहिजेत, असं काही पाठपुरावा केलाय का? नॅशनल लेवलला भरपूर सारे लोक ह्यामध्ये काम करतात आहे सध्या. देयर इज अ नॅशनल एरोस्पोर्ट्स पॉलिसी ऑल्सो इट केम इन 2021 आय थिंक. दॅट्स द लेटेस्ट एडिशन ऑफ दॅट पॉलिसी. The problem which has happened right now, especially in Maharashtra, because the national policy is different and the state policy is different, and in our state they've put paramotoring in tourism department, which is an injustice to the sport and the sportsman itself. Barabar. You cannot put a sport in some other department where there is no expertise for that sport. So it's a very complicated issue right now, and I would rather want to see paramotoring in sports department than in the tourism department. Otherwise we're going to set a very wrong precedence in terms of policy making on a state level and the national level. धन्यवाद. तुम्ही अतिशय एकदम ज्युनियन मुद्दे मांडलेत. बघूया आपलं महाराष्ट्राचं सरकार काय करता येईल, पाठपुरावा आपण करूया. प्लीज आम्हाला मदत करा. आमची खूप इथं पॅरामोटरिंग, माझी फार इच्छा आहे इथं पॅरामोटरिंग करायची. आय एम नॉट व्हेरी गुड इन ब्युरोक्रॅटिक प्रोसेसेस. आय डोंट नो हाऊ दीज थिंग्स वर्क, बट जर मला परमिशन मिळाली तर मला फार आनंद होईल इथं फ्लाईट स्कूल स्टार्ट करण्यासाठी. ओके, थँक्यू, धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.